मानवाधिकार आयोग भारत सरकार नमस्कार. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग भारत सरकार आणि महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान सहायता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असणारं संविधानाचं पारायणाच्या आजच्या भागामध्ये मी मनोपूर्वक आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि काल समारोपाच्या वेळेला विचारण्यात गेलेला एक प्रश्न तो अतिशय महत्वाचा, की देशभर आपल्याला हिबाज या वेशभूषेविषयी चाललेला गोंधळ आणि मग त्यावर येणाऱ्या क्रिया प्रतिक्रिया आणि त्याला कुठेतरी जातीय धार्मिक रंग देऊन तेढ निर्माण करून ज्या राज्यांच्या मध्ये निवडणुका सुरू आहेत तिथे या ठिकाणी मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न सुरू आहे का, असा एक प्रश्न विचारण्यात आला होता. आणि त्याला जोडून दुसरा प्रश्न होता की अशा पद्धतीच्या आचार आणि विचाराची विहाराच्या स्वातंत्र्याची तरतूद जर संविधानामध्ये केली असेल तर ह्या चाललेल्या सगळ्या जो घोळ चालू आहे त्याचं नेमकं या ठिकाणी कारण कशात सापडतं, त्याच्यावर उपाय काय, असा प्रश्न विचारलेला आहे. सर, आपल्या सोबत आजच्या कार्यक्रमामध्ये या विषयावर बोलण्यासाठी काही तज्ञ थोड्याच वेळात पुढच्या जॉईन होतील. ॲडव्होकेट सोनिया गजबी आहे. तोपर्यंत मी सरांना अशी विनंती करतो की सर आपण सुरुवात करा. बरोबर. आज दिनांक 13 फेब्रुवारी 2022 आपण भारतीय संविधान पारायणाचं सलग 189 पुष्प गुंफत आहोत. 189 एपिसोड. हे पुष्प गुंफताना आज आपण अनुसूचित क्षेत्राचे प्रशासन या बाबतीत विचार करणार होतो. परंतु जसं संविधान पारायणाच्या पीठिकेनुसार आपली भूमिका असते की कॉन्टेम्पररी इश्यूज जे आहेत, वास्तवात जे काही चालू आहे आज, त्या परिप्रेक्षामध्ये त्याच्या संबंधाने त्या अनुषंगाने विद्यार्थी, तरुण आणि इतर लोकांच्या मनामध्ये जे प्रश्न निर्माण होतात ते प्रश्नही आपण घेत चाललेलो आहोत. ते प्रश्न ऍड्रेस करण्याची एक परंपरा या पारायणामध्ये आपण सुरुवातीपासून ठेवलेली आहे. एक साधारण 25% आपली जी पुष्प आहे ती प्रश्नोत्तराच्या तासांमध्ये आजपर्यंत आपण खर्ची घातली आहे, उपयोगी घातली आहे आणि त्याचा उपयोग सुद्धा झालेला आहे. संविधान बघत असताना सरतेशेवटी कुठलाही सामाजिक राजकीय वाद असेल तर त्याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला संविधानामध्ये काय तरतूद आहे याचा विचार प्रथम करावा लागतो. आणि म्हणून संविधानाच्या पारायणामध्ये हे प्रश्न येणं जितकं साहजिक आहे तितकंच हे प्रश्न खऱ्या अर्थाने कुठल्या उद्देशासाठी निर्माण केले गेलेले आहेत किंवा झालेले आहेत हेही पाहणं तितकंच औचित्याचं ठरणार आहे. एवढंच महत्वाचं आहे की अमुकच वेळी अमुकच प्रश्न का होतो. आपण या ठिकाणी लखीमपूरमध्ये झालेल्या शेतकरी आंदोलनाचा प्रश्न घेतला. त्यानंतर आपण एसटी महामंडळाच्या झालेल्या छुप्या खाजगीकरणाच्या प्रक्रियेबाबत या ठिकाणी आपण विवेचन केलं. तसंच आज हिजाब नावाचा जो प्रकार निर्माण झालेला आहे, अनेकांना याच्याबद्दल कुतूहल आहे. कुतूहल अशासाठी की हे काय नवीनच निघालेलं आहे, मध्येच काहीतरी उपटतं आणि मध्येच सकाळी तुम्ही टीव्ही लावला की टीव्हीवरती चालू होतं हिजाबवरून कर्नाटकमध्ये वाद, हिजाबवरून दोन्ही गटाची लोक आमने सामने, शैक्षणिक संस्था मधली कारभार 3 दिवसासाठी बंद, अशा वगैरे जेव्हा बातम्या येतात तेव्हा सर्वसाधारण माणूस जरा खडबडून उठतो की हे काय चालू आहे, कशासाठी हे सगळं चाललंय, काय आहे नेमकं, हिजाब भानगड काय आहे. हिजाब या शब्दाचा हा खरं तर फारसी शब्द आहे आणि या शब्दाचा अर्थ आहे थोडक्यात मुखपट्टी, जी आपण आता मास्क या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये बांधतो तसा मास्क आहे. तुम्ही काही मास्क बघितले असतील तर मी मागे सोलापूरला एकदा होतो, तिथे एकाने एक मास्क डिझाईन केलेलं मला दाखवत होता की त्याच्यामध्ये अगदी कपाळ, डोकं वगैरे सगळं झाकून नाक, ओठ, गळ्यापर्यंत फक्त डोळे तेवढे उघडे ठेवलेले आहेत. तर तशा टाईपचा मास्क त्यांनी डेव्हलप केला. मी म्हटलं हा नवीनच मास्क दिसतोय अशा प्रकारे. तर म्हणजे चालतच आहे, काही रायडर्स वगैरे असतात मोटरसायकलवर जाणारे,
इकडे तिकडे हे करणारे त्यांना असे हे मास्क चालतात, म्हणून ते घालतात. थोडक्यात हा मास्क आहे. हिजाब हा बुरखा नाही, एकंदर आपल्या हिफाजतीसाठी केलेला लिबास. लिबास म्हणजे वस्त्र परिधान करणे. कुठल्या लिबासात आपण परिधान केलेली वस्त्र त्याला आपण लिबास म्हणतो. आपल्या हिफाजतीसाठी म्हणजे आपल्या संरक्षणासाठी केलेला लिबास म्हणजे हिजाब असं म्हणता येईल. तर जेव्हा आपण हिजाब बद्दल बोलतो तेव्हा हा हिजाब कुठून निर्माण झाला, कसा निर्माण झाला, माझे काही मुस्लिम स्कॉलर मित्र आहेत त्यांच्याशी बोलत असताना असं समजलं की वाळवंटामध्ये ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने इस्लामचा जन्म झाला अशा प्रदेशामध्ये धुळीचं साम्राज्य फार असतं. चारही बाजूला धुळी कण उडत असतात आणि ते श्वासाद्वारे तुमच्या फुफ्फुसांमध्ये जाऊ नये, श्वसन नलिकेत जमू नये म्हणून काहीतरी आवरण घालण्याचा प्रघात फार पूर्वीपासून आहे. बुरखा कदाचित त्यातून आलेला असावा, पण बुरख्याचा आपण इथे विचारच करूया नको, कारण बुरख्याबद्दलची वेगळीच पीठिका सगळी आहे. हिजाब हा नाक आणि तोंड असं झाकून घेणारी जी पट्टी आहे त्या पट्टीला मुख्यतः हिजाब म्हटलं. आणि मला वाटते धुळीकडे येतात आहे म्हणून हिजाब कधीतरी आपली स्वतःची सलवार, आपला दुपट्टा, आपला रुमाल सुद्धा तोंडावर बांधण्याची जी प्रथा आहे त्या प्रथेनुसार हिजाबचा जसा अर्थ बघितला की हिफाजत के लिए किया हुआ लिबास म्हणजे हिजाब. आणि हा हिजाब आम्ही जेव्हा घालायला लागलो तेव्हा परंपरेने तो एक आपल्या रूढीचा एक भाग झाला. आणि मग जसे धर्म मार्तंड सगळ्या धर्मातले फार चलाक असतात, हुशार असतात, त्यांनी ती जी परंपरेने चालत आलेल्या गोष्टी ही कशी स्वयंसिद्ध धर्मतत्व आहेत आणि या धर्मतत्वाच्या मागे कसे काय परमेश्वरी आदेश आहेत असं सगळं लावण्याची जी सगळ्याच धर्म मार्तंडांना एक प्रकारची कीड लागलेली असते, तसं त्यांनी हे व्यवहार्य जीवनात वापरणारी जीवनशैली हिला धार्मिक रंग दिला की हे आमच्या धर्माचं लक्षण आहे. हिजाब कोणी घालायचा तो मुस्लिम असतील त्याने हिजाब घालायचा, इतरांनी घातला तरी त्याला मुख. येस, 1 मिनिटासाठी मी थांबवतो. आजच्या आपल्या येस, प्रमुख वक्त्या गेस्ट मार्गदर्शक ॲडव्होकेट सोनिया गजभिये या ठिकाणी जॉईन झालेल्या आहेत. मॅडम, मनपूर्वक स्वागत आपलं आजच्या कार्यक्रमामध्ये. आणि जसं की यापूर्वीच मी आपल्याला सांगितलेलं आहे आणि सुरू केलेलं आहे की अचानकपणे या ठिकाणी आपल्या देशाच्या सर्व समाजकारणामध्ये एका वेशभूषेवरून इतका गदारोळ उठतो आणि मग त्याच्यावर विचार ज्यावेळेला करावा लागतो त्यावेळेला हे नेमकं मताच्या ध्रुवीकरणासाठी चाललेलं आहे का, किंवा हे नेमकं कशासाठी सुरू आहे आणि संविधानिक याच्या तरतुदी काय आहेत, संविधानानं आपल्याला आचाराचं विचाराचं जर स्वातंत्र्य दिलं असेल तर नेमकं याच्यातल्या तरतुदी काय आहेत आणि शैक्षणिक संस्था याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होणं हे कितपत योग्य आहे, या विषयाच्या चर्चेसाठी आज आपण एकत्र आलेलो आहोत. मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि वंजारी सरांना विनंती करतो की आपण कंटिन्यू करावं, त्याच्यानंतर मॅडम बोलतील. बरोबर आहे. ॲडव्होकेट सोनिया गजभिये नागपूरच्या प्रख्यात वकील आहेत आणि त्या आज एक तज्ञ म्हणून महिलांचे प्रश्न या विषयावर खरं तर त्यांचा अभ्यास दांडगा आहे. त्यांना आज हिजाबच्या अनुषंगाने भाष्य करण्यासाठी आपण इकडे पाचारण केले. तुम्ही ते पाचारण स्वीकारलं आणि संविधान पारायणामध्ये आपला सहभाग नोंदवला, त्याबद्दल तुमचं आभार आणि अभिनंदन. मी जे सांगत होतो हिजाबची पार्श्वभूमी मी थोडक्यात हे सांगून नंतर सोनिया मॅडम कडून आपण त्यांचे विचार ऐकून घेऊया. तर हिजाबला ही एक पार्श्वभूमी आहे. हा एक भौगोलिक दृष्ट्या परिधान करावा लागणारा वेशभूषेचा प्रकार आहे. ती वेशभूषा महिलांनीच घालावी की पुरुषांनी घालावी असाही धर्मामध्ये कुठेही इस्लाम मध्ये भेद नाहीये. पुरुषही हिजाब घालू शकतात, महिला हिजाब घालू शकतात. परंतु कसं आहे की महिला ही मानाचा आणि आमच्या दर्जाचा एक मापदंड ठरवून दिलेली जी धर्मतत्व आहेत म्हणून हा महिलांसाठी कंपल्सरी केला. जसं आपल्या डोक्यावरती पदर आपल्याकडे महिलांनी घेतलाच पाहिजे. डोक्यावरती पदर घेतला नाही तर असभ्य आहे असं आपण तिला समजण्याचे जे प्रघात आपल्या धर्मात आहे, वेगवेगळ्या धर्मामध्ये आहे. कुठल्या एखाद्या धर्माच्या धर्मस्थळी गेला साधं तुम्ही नांदेडच्या गुरुद्वारामध्ये गेला तर तिथेही काही ना काही
निर्बंध अशा प्रकारचे लावलेले आहेत. आणि एक लक्षात येतं सगळ्या धर्मामधलेच की हे निर्बंध स्त्रियांवरती जास्त प्रकर्षाने लावण्यात आलेले आहे. आणि ह्या स्त्रिया मग त्यात नाही ते तुम्ही घालायचं, कारण हे धर्मतत्वाचं प्रतीक आहे, हे संस्कृतीचं प्रतीक आहे. म्हणजे आलं भौगोलिकतेकडून आणि झालं सांस्कृतिक, आणि ते सांस्कृतिक होताना भौगोलिकता ते सांस्कृतिक हा जो प्रवास आहे तो प्रवास झाला धर्माच्या मार्गावरून. हा असा प्रघात आहे. आणि म्हणून हिजाबला एक आयडेंटिटी, आणि तीही आयडेंटिटी धर्माची आहे असं कोणी सांगितलेलं आहे? तर धर्मतत्वांनी, धर्म मार्तंडांनी, धर्मपुराणांचा, धर्मग्रंथाचा आधार घेऊन सांगितलेला आहे. या गोष्टीला भारतीय संविधानाच्या चौकटीत कुठेही मानलेलं नाही. विशेष करून अशा प्रकारच्या वेगळेपणाला मानलेलं नाही. भारतीय संविधानाने तुम्हाला धर्माचं स्वातंत्र्य दिलं. 25, 26, 27, 28 हे अनुच्छेद आहे. त्यानंतर शैक्षणिक आणि सांस्कृतिक स्वातंत्र्य पुढच्या 2 अनुच्छेदामध्ये 29 आणि 30 मध्ये दिलेलं आहे. परंतु सगळी मोठी सुरुवात करत असताना, धर्म स्वातंत्र्य वापरत असताना अतिशय महत्वाचा शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अनुच्छेद 25 मध्ये वापरला, धर्म स्वातंत्र्याची परिभाषा धर्म स्वातंत्र्य प्रदान करत असताना सत्सद विवेक बुद्धीनुसार, आणि हा जो सत्सद विवेक आहे तो तुमच्या सहजीवनाचं गमक आहे. तेव्हा विविध जाती, धर्म, संप्रदाय, पंथ याचे लोक एकत्र सहजीवन, सामाजिक जीवन जगत असतात, तेव्हा आपण विवेक प्रचूर मार्गाने विचार करून आपल्या याचा कोणाला त्रास होणार नाही अशा पद्धतीने वागावं. आणि म्हणून आपापला धर्म ज्यांनी त्यांनी पाळावा ते स्वातंत्र्य देण्यात आलेलं आहे. आता हे स्वातंत्र्य अबाधित आहे. ते स्वातंत्र्य आपल्याला कोर्टाच्या अनेक निर्णयामधून अनेक वेळा अधोरेखित झालेलं आहे, स्पष्ट करून दिलेलं आहे. आणि हे सगळं चाललं असताना विशिष्ट वेळीच अशा धार्मिक ध्रुवीकरण करणाऱ्या भावनेचा आधार घेऊन असे कल्लोळ समाजामध्ये जे निर्माण करण्यात येतात, त्या कल्लोळाची पार्श्वभूमी जर आपण बघितली तर कुठल्याही धर्मग्रंथाचा इथे काहीही प्रश्न नाहीये. कुठल्याही धर्मग्रंथ याच्यावर प्रमाण असं काहीच म्हणत नाही. म्हणून एका शायरनी फार चांगला शेर लिहिलेला आहे. मी माझ्या लेखास्त्र कालच्या सोशल मीडियावरील लिखाणामध्ये त्याची सुरुवातच त्यापासून केली की अदा आई गुरूर आया, कजा आई हिजाब आया, न जाने क्या इरादे लेकर कौन सी मजहब का किताब आया. काय धर्माच्या तत्वांमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही त्या धर्म तत्वावर आपले काही इरादे लादून हिजाब सारखा इशू तयार करत आहे. हे कधी आलंच नव्हतं. याच्या आधी असे प्रकार कधी झालेच नाही. बुरख्यावरूनचे प्रकार झाले, काही ठिकाणी दंगली झाल्या, तो भाग आहे. नंतर शासनाने त्याच्यावर नियम केले, संसदेने कायदा केला, वगैरे वगैरे प्रकार आपण चालू आहेत काही ठिकाणी. त्याच्यावर अजूनही वापर मध्येच हे हिजाब आलेले. तर ह्या हिजाबाला राजकीय पार्श्वभूमी काय आहे आणि ती कशी आहे याचं विवेचन आपण उर्वरित भागामध्ये समारोपाकडे जाताना करूया. तुर्तास मी विनंती करेल की ऍडव्होकेट सोनिया मॅडम कडे माईक द्यावा आणि स्त्रियांचे जे हक्क अबाधित राहण्यासाठी भारतीय संविधानामध्ये प्रावधान आहेत त्या अनुषंगाने हिजाब या प्रकरणावर त्यांनी थोडा प्रकाश टाकावा अशी त्यांना विनंती करतो. ऍडव्होकेट सोनिया मॅडम. नमस्कार सगळ्यांना. मी ऍडव्होकेट सोनिया गजबी. सर्वप्रथम तर मी धनराज वंजारी सरांचा आभार मानते की त्यांनी आज मला इथे बोलवलं आणि इतक्या सुंदर अशा बर्निंग टॉपिकवर बोलण्याची मला संधी दिलेली. आणि जशा प्रकारे आजचं हे टॉपिक आहे हिजाब वरून आणि भारतीय संविधानावरून जे आज फार मोठी चर्चा पूर्ण देशामध्ये या टॉपिकवर चालू आहे, तर मला असं कुठेतरी वाटते आहे की हा जो टॉपिक आज हिजाबवर पूर्ण देशभरात चर्चा पातळीवर उठलेला आहे, याच्यामध्ये कुठेतरी महिलांना दाबण्याचा प्रयत्न होतो आहे. जसं आज आपण जर बोलायचं घेतलं तर जसा देश आपला जसा आपण देश बदलला तसा वेश बदलतो म्हणतो है ना, तसेच प्रत्येक धर्माची काही वेशभूषा करण्याची एक व्याख्या आहे. आणि ती व्याख्या काय आहे
तर जसं आपण बघितलं भगव्या रंगाचं हे जसं हिंदू धर्माचं प्रतीक आहे, तर तसंच हा बुरखा जो आहे ना, हा सुद्धा हा स्त्री मुस्लिम असल्याचं एक आपल्याला प्रतीक मानला जातो. आता जर आपण पोशाखाबद्दल विचार केला है ना, तर हिजाब जो आहे ना, हा या मुस्लिम स्त्रियांची एक ओळख आहे. त्याच नंतर आपण जर बघितलं, नुकताच आता हा कर्नाटक मधील उडुपी या स्टेटमध्ये हिजाब परिधान करणाऱ्या मुलींना शाळेत वेगळं बसवण्याची एक घटना घडलेली आहे. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले तर आपण हे ओळखून घ्यायला पाहिजे हिजाब म्हणजे काय. तर ज्या प्रकारे पंजाबी ड्रेसवर आपण अशी एक चुन्नी परिधान करतो किंवा स्टोल घेतो, त्याचप्रमाणे ह्या ज्या मुस्लिम स्त्रिया आहेत या डोक्यावरून केस झाकेपर्यंत तर मानेपर्यंत जो कपडा असा किंवा एका स्कार्फ म्हणतो तो गुंडाळून घेतो आपण, त्याला आपण हिजाब म्हणतो. आणि हा यांच्या संस्कृतीचा एक हिस्सा आहे. जसं की प्रामुख्याने इराण आणि इंडोनेशिया या देशामधून याची सुरुवात झालेली आहे. आणि मग यांचे मुस्लिम स्त्रीला जे आहे या दोन्ही देशामध्ये कायद्याने हे जे हिजाब हे जे परिधान करतात मुस्लिम स्त्रिया, त्यांना ते बंधनकारक केलेले आहे. ते कारण बंधनकारक ज्या गोष्टीबद्दल आपण बोलतोय ते का बोलतो आहे, कारण ते त्यांच्या पारंपरिक धर्माविषयी बोलतं. जसं की आता आपण सांगितलं की इस्लाम धर्माचे जे संस्थापक आहेत मोहम्मद पैगंबर यांनी आपल्या पत्नीला त्यावेळेला हिजाब घालण्यासाठी सांगितलेलं होतं. आणि तिथून यांची जी संस्कृती आहे हिजाब घालण्याची, तिथून म्हणजे यांची ही स्टार्ट झालेली आहे. आता जर आपण कुठल्याही धर्माबद्दल बोललो तर ऍज पर वी नो दॅट की आर्टिकल जर आपण 25 बद्दल बोललेलं तर आपल्याला एक राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन आहे. तर जर प्रत्येक धर्माला राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन हे भारतीय संविधान सांगतं, मग अशा याच्यामध्ये कुठल्या पण धर्माला त्यांच्या संस्कृतीचं जे प्रतीक आहे त्याला बॅन करणं हे कितपत योग्य आहे, हा सगळ्यात मोठा आज इथे प्रश्न निर्माण होतो. आणि जर आपण म्हणतो की आपण भारत देशामध्ये राहतो आहोत आणि जिथे भारतीय संविधानाचं सगळ्यात मोठं महत्व मानलं जातं की जो देशच भारतीय संविधानाने चालतो, जिथे भारतीय संविधान सर्वोच्च आहे, मग अशा याच्यामध्ये कुठल्या धर्माला टार्गेट करणं आणि पर्टिक्युलर एका जातीला, एका म्हणजे मुस्लिम धर्माला टार्गेट करणं हे कितपत योग्य आहे. सी इफ वी सी इंडिया इज अ कंट्री फॉर इट्स रिच ब्युटिफुल कल्चर अँड ट्रेडिशन. म्हणजे ओळखल्याच जातं भारत की त्याच्यामध्ये बरेचसे कल्चर आहेत आणि ट्रेडिशन आहेत. आणि त्यामध्ये वुमन ऑक्युपाईज अ व्हायटल पोझिशन इन इंडियन सोसायटी. जसं की आपल्या भारतामध्ये आपण जर वेदाची पण गोष्ट घेतली तर वेदामध्ये पण सांगितलं आहे की एक स्त्री म्हणजे किती किती मोठे मोठे रोल म्हणजे इथे आपले निभवते. जसं की आहे एक तिला आई म्हणून पण ओळखलं जातं, मग तिला एक क्रिएटर म्हणून पण ओळखलं जातं, म्हणजे जी की एक नवीन मुलाला जन्म देते. त्याचप्रमाणे तिला याच देशामध्ये देवी म्हणून पण स्थान आहे. मग अशा याच्यामध्ये जेव्हा एका स्त्रीला तुम्ही इतके मोठे मोठे नाव देता आणि देवीचा दर्जा देता आणि त्यातच तुम्ही हिजाबला घेऊन एका मुस्लिम स्त्रीला कुठेतरी टार्गेट करता, कुठेतरी ट्रोल करता, तर हे कुठपत आपल्या भारतीय संविधानाला म्हणजे भारतीय संविधानाच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये आपल्याला शोभता आहे. भारतीय संविधान जेव्हा आर्टिकल 25 जे की आपल्याला राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजियन्स, तर राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन हे काय सांगता आपल्याला, तर राईट टू फ्रीडम ऑफ रिलिजन हे सांगता आपल्याला आर्टिकल 25 फ्रीडम ऑफ कॉन्शियस अँड फ्री प्रोफेशन, प्रॅक्टिस अँड प्रोपोगेट ऑफ रिलिजियस. मग आपण जेव्हा भारतीय संविधानाचं आपल्याला फ्रीडम ऑफ रिलिजन देतं है ना, आणि अशा याच्यामध्ये आपण हे म्हणतो आहे की हिजाब हा कुठेतरी शाळेनी यांनी बॅन करायला हवं, मग कुठेतरी आपल्याला आर्टिकल 19(1) बद्दल विचार नाही येत आहे का? राईट टू एक्सप्रेस हा आपण कुठेतरी विसरत नाही चाललोय का? जर आपण राईट टू एक्सप्रेस जर विचार केलेला की राईट टू एक्सप्रेस मध्ये आपल्याला असं म्हटलेलं आहे की चला मी तुम्हाला एक थोडंसं सांगते. Today we are here to share our thoughts on very small but highly disturbing issue that is concerning
the dress code of student in the educational institution. Fine. Then we fails to understand as to how and for what reason the controversy is named as hijab, and it is very unfortunate that the media has projected the same in such a manner as if a particular religious community is being targeted. Now, if we fails to understand as to how and for what reason controversy is named as hijab controversy, and it is very unfortunate that the media has projected the same in such manner as if a particular religious community is being targeted. Insofar as hijab is concerned, it is a religious and customary part of Muslim women, and the religious imposed upon was not an hijab, but it was on wearing a headscarf by Muslim girl student in the school under the pretext of prescribing dress code of the school. We must know that recently on 5th of February of 2022, Karnataka government has issued an order laying down guidelines for the dress code in the educational institution, whereunder the school management was allowed to prescribe dress code for its students. But in my view, the dress code is warranted to maintain public order, morality, and the health, and simultaneously uniformity and equality. But while prescribing dress code, it must also be kept in the mind that under the grab of uniformity and equality, it should not violate the religious freedom of anyone. Simultaneously, it should also be ensured that one's religious freedom should not encroach upon others' religious freedom. We are here secular, a democratic state where fundamental rights of every citizen is given a very important place. Article 19(1), subclause A, respect the fundamental rights of the freedom of expression. Expression is not limited to the spoken words, but also includes the wearing of particular dress to express one's religious faith. Now, same it is like Article 25 of the Indian Constitution contemplates freedom of conscience and that propagation of the religious of one's choice. And what we are doing in this background, the fundamental right as recognized by the Constitution of India, if we examine the proprietary and constitutional validity of the restriction imposed on Muslim girls in wearing that handscarf, that is we are called the hijab, from the entering the school college campus, we find it difficult to decide whether government or the school, or the school authority are right or not in imposing said ban, and on the other hand, whether the issue projected by way of petitions before the Honorable Karnataka High Court really makes out a case of violation of Article 19 and 25 of the Constitution of India. This is the big question actually. In my respectful submission, the imposition of ban on wearing handscarf or hijab by Muslim girl for that reason, preventing them from entering the college or school campus has direct impact on denying said Muslim girls this right to education, and also denying them to exercise the freedom of expressing their religious faith. It also results in depriving them to enjoy and exercise the fundamental right of religious freedom. Now, if we talk about the articles, then even Article 39 also, that is a directive principle of state policy, it is also speaks about their right. That what directive principle of state policy, that is Article 39 speak, that is a certain principle of policy to be followed by the state. What is that? The state shall in particular direct its policy toward securing. What is that? That subclause F says that that children are given opportunity and facilities to develop in a healthy manner and in condition of freedom and dignity, and the childhood and the youth are protected against the exploitation and against moral and material abandonment. See, here also Indian Constitution speaks about their security, their education, their enjoyment, and what
school and what we are doing, what media is doing, what political person is doing, they are totally taking it the political rivalries. Now, if we speak about the Article 46, what Article 46 speaks about Indian Constitution, that promotion of educational and economic interests of SC, ST and other weaker section. Who is the other weaker section? These Muslim girls, these Muslim people, they comes under the other weaker section. And if even the Indian Constitution speaks about that promotion of educational and cultural and economic interest, that don't they have the right of that promotion of educational and economic interest? See, while deciding the dress code, the school management ought to have kept in mind that ours is a secular democratic state, of which citizens of various faith and religious community are an integral part. We can understand the uniformity of dress code, but simultaneously, it should be also kept in mind that the uniformity needs to be maintained, uniformity amongst equals and similarly placed citizens, reasonably classification. You must know that reasonable classification for the citizen of different religious community is always permissible. Then, for example, अगर हम कोई example की बात करते हैं, तर एक मी सांगेल, Muslim girl can be classified in one separate class or category. Likewise, Sikh male student, I'm giving the example, Sikh male student can also be classified in one separate category, so that while prescribing a particular dress code, they may be permitting to keep their religious faith alive by allowing them use their religious clothing, such as headscarf to the Muslim girls and turban that wear the pagdi to the Sikh male student, in addition to the uniform dress prescribed by the educational institution. See, the emphasis should have been to the fact that prescribed uniform is must, and one who is wearing the prescribed uniform, if wears additional items such as customary sign or dress like headscarf or turban to the express his or her religion faith, it should have been allowed and be permitted as per my views. Because wearing headscarf by the Muslim girl beside the prescribed school uniform or dress, or turban by Sikh or student in addition to the prescribed dress, in my humble submission, that should not have been construed by the school management as a violation of dress code of the school concerned, because what was necessary was to wear the prescribed dress uniform, which was the Muslim girl had meticulously observed, and only the thing they have additionally done was to cover their head and by scarf, which was misconstrued by the media as hijab, to express their religious faith and which form parts of their religious custom. In my humble submission, the whimsical imposition of restrictions in the using the headscarf or hijab by the Muslim girl in the educational institution, the state Karnataka, is arbitrary and unconstitutional. This is totally arbitrary and unconstitutional as per my views. It is arbitrary for the reason that it did not satisfy the test of reasonableness. It is very important, and it is done by the school authorities under undue haste, and there cannot be debate on the point that wearing headscarf or hijab did not in any manner interfere with or disturb either the discipline or the maintenance of the standard of the educational institution concern. If any threat prejudice to the interests of other fellow students or to the institution was apprehended, or introducing of taking search of those Muslim girls through female office staff would have served the purpose
and simultaneously the religious faith and the freedom of particular religious community would have been respected, and matter is already sub judice before the Honorable Karnataka High Court, and we all must repose our faith in the wisdom of our judiciary, who would decide the issue by analyzing everything in conformity with the constitutional provision. Yes, with the constitutional provisions and the personal law governing by the that particular state or class, we can say. And till the decision of the Honorable High Court, what I personally say this, until the decision of the Honorable High Court, let's ensure that neither we nor the media present any fact in a distorted manner or by its own interpretation or drawing his own inferences. I mean, the court will handle the issue. At any rate, the issue should not be a political agenda. I mean, I'm once again saying that at any rate, the issue should not be made a political agenda by anyone. And in as such much as it may have an impact on the national integrity and the secularism of our country also. Because when we are speaking about the Indian Constitution and this type of the things are happening in our nation, this is, I mean, somewhere getting an impact on our national integrity and secularism of our country also. I do appeal to the Karnataka government also and all the concerned to review its order and to modify the same in such a manner that on one hand, the uniformity and the discipline of the college institution is maintained, and on the other hand, the religious sentiments, that this is very important, that the on other hand, the religious sentiment and the freedom of every religious community be respected without allowing them encroach upon other religious freedom. Thank you. यशवंत सर, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मॅडमनी ज्या वेळेला संविधानिक असणाऱ्या तरतुदी आणि सद्यस्थिती मांडत असताना जो या ठिकाणी एक आशावाद व्यक्त केला की हा राजकीय हेतू किंवा राजकीय अजेंडा असू नये. आणि एक प्रश्न याच्यातला कायम राहतो की मुळातच हे काही राज्यांच्या निवडणुका चालू असताना याला खतपाणी घालणं, वाढवणं हे जे चाललेलं आहे, याच्यामध्ये काही राजकीय अजेंडा दिसतो का, याविषयीचा एक प्रश्न आहे, तो अनुत्तरित राहिलेला अजून ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा करत असताना. तर मी आपण त्याच्यावर थोडंसं भाष्य करू. निश्चितपणे याच्यामध्ये अगदी कॅल्क्युलेटेड म्हणजे योजनाबद्ध पद्धतीने राजकीय अजेंडा आणलेला आहे. त्याच्यावर आपण येतोच आहोत. या सगळ्यांना हल्ली हे कळतंय. परंतु आता ऍडव्होकेट सोनिया गजभिये मॅडम यांनी जो परामर्श घेतला एकंदर प्रश्नाचा, त्यांनी मुख्यतः अनुच्छेद 25 ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या धर्माचं स्वातंत्र्य बहाल केलेलं आहे आणि ते 3 टप्प्यातलं आहे की तुम्हाला तुमचं धर्म प्रकटीकरण, मुक्त प्रकटीकरण, आचरण आणि प्रसार याचं जे स्वातंत्र्य आहे आणि हे स्वातंत्र्य वापरत असताना सत्सद विवेक हा जागृत असला पाहिजे. दिस इज बेसिकली अ फ्रीडम ऑफ कॉन्सायन्स. फ्रीडम ऑफ कॉन्सायन्स जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपला विवेक जागृत ठेवून आपल्याला हे सगळं करणं आवश्यक आहे. त्यांनी बोलताना अनुच्छेद 19 चा उल्लेख फार यथोचित केला की 19 मध्ये आपण हे अभिव्यक्तीला स्वातंत्र्य दिलं आणि त्या अनुषंगाने धर्म स्वातंत्र्याची परिभाषा संविधानाने जी केलेली आहे ती 25 मध्ये दिलेली आहे. त्याचप्रमाणे अनुच्छेद 39 जी आपली मार्गदर्शक तत्व आहे आणि 46 मध्ये विशेषत्वाने त्यांनी उल्लेख करून सांगितलं, जो फार आवश्यक आहे हा प्रश्न समजून घेण्याच्या उद्देशाने. तो असा आहे की 46च्या याच्यामध्ये जसं काय एखादे पंजाबी स्टुडंट असेल, सरदारजी असेल, तर युनिफॉर्मवर त्याला पगडी घालण्याची मुभा आहे. आणि ही मुभा मी स्पष्ट करू इच्छितो की भारताच्या सेना दलामध्ये आहे, पोलीस खात्यामध्ये आहे की टर्बनधारी अधिकारी जर असले ते युनिफॉर्मवर त्याला तशा प्रकारचा फेटा, तशा प्रकारचा डोक्यावर पगडी बांधण्याचा अधिकार आपण दिलेला आहे. ही समावेशकता आणि हा विवेक संविधानाला अपेक्षित आहे. तो विवेक शिक्षण संस्थांनी पाळला पाहिजे. आता कर्नाटकमध्ये ही राजकीय खेळी कशी आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर 2-3 गोष्टी समजून घ्यायला पाहिजे. तिथे एक
सूर्या नावाचे खासदार आहे, जे कालांतराने मतलब वर्षांनी 6 महिन्यांनी सनातनी विचाराचे खासदार आहेत, ते असं काहीतरी लीला करण्यामध्ये वाकबगार आहेत का? तर लोकांचं असं, तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की असे काही लोक ज्या ठिकाणी सनातनी विचाराचे राजकारणी आहेत, त्या राजकारण्यांनी उभं केलेलं हे काहूर आहे. आणि कर्नाटकामध्येच हे का, इतर राज्यांमध्ये का नाही, तर याचा सुद्धा राजकीय अनुषंगाने, पॉलिटिकल परसेप्ट नी जर आपण विचार केला तर असं दिसतं की संपूर्ण दक्षिण भारतामध्ये जे इतर राज्यांमध्ये कुठेच बीजेपीचं वर्चस्व नाहीये, फक्त कर्नाटकमध्ये आहे. आणि कर्नाटक इज अ गेटवे फॉर बीजेपी इन साऊथ इंडिया असं म्हटलं तर वावगं अजिबात होणार नाही. म्हणून कर्नाटकमध्ये असं काहीतरी करत राहणं हे फार महत्वाचं आहे, जेणेकरून साऊथ इंडियामध्ये बीजेपी आणि त्यांच्या मातृसंस्थेचे जे विचार आहे त्याला एक आउटलेट मिळेल, त्याला एक मार्ग मिळेल. तो मार्ग काढण्याचा हा राजकीय प्रयत्न आहे. या राजकीय प्रयत्नाला एक दुजोरा देणारी घटना म्हणजे काही दिवसापूर्वी येडियुरप्पा तिथले मुख्यमंत्री होते, त्यांना हटवून मुंबईला त्या ठिकाणी प्रस्थापित करण्यात आलेलं आहे. तिसरं, धर्मसंसद जागोजागी भरवण्याचे प्रकार या देशामध्ये होत आहे, तेही कर्नाटकमध्ये झालेले आहे. आणि चौथं, आता हे हिजाबचं प्रकरण त्यांनी काढून हा जो प्रकार निवडणुकाच्या तोंडावर केला. मी तुम्हाला माझा पोलीस खात्यातला अनुभव गाठीशी ठेवून एक भाकीत सांगतो, खरं हो खोटं हो काळ ठरवेल. परंतु जशा या 5 राज्यातल्या निवडणुकांचे निकाल लागून या निवडणुकांचं वातावरण जे आहे ते शमून जाईल, थंड होईल, हा हिजाबचा प्रश्नही तोपर्यंत संपलेला असेल. एक तर न्यायालयातून काहीतरी निर्णय आलेला असेल, किंवा तसंही याच्याबद्दलचं जे काही आंदोलन आहे ते संपलेलं असेल. हिजाबच्या आडून तुम्ही राजकीय कबाब खाण्याचे हे धंदे जे करतात आहे ते राजकारणी, आम्ही भारतीय याच्यामध्ये फार पटाईत आहोत. आणि हे कॉमन माणसाला समजलेलं आहे. जो सर्वसाधारण माणूस आहे त्याच्या लक्षात येतं की हा अशा प्रकारचा राजकीय हेतू आहे. साऊथ इंडियामध्ये प्राबल्य पाहिजे, कर्नाटक हे एकच राज्य त्यांच्या हातात आहे, म्हणून तिथून ही सुरुवात करायची, हळूहळू हे लोन पसरवायचं. आणि हिंदू ही धार्मिक नव्हे तर एक सामाजिक प्रतिक्रिया या दृष्टीने धर्माचा विचार करतात. राजकारणी हिंदूचा केवळ धर्म म्हणून विचार करत नाही, तर एक सामाजिक प्रतिक्रिया. आणि सामाजिक प्रतिक्रिया जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत सगळे विशेषत्वाने हे ओबीसी बांधव स्वतःला हिंदू प्रेरित, हिंदू टेम्परामेंट धारी, हिंदू धार्जिणे महसूस करत नाही. आणि त्यांना हिंदू धार्जिणं पण महसूस करून घेण्यासाठी सगळ्यात महत्वाचा काही मुद्दा असेल तर इस्लामच्या विरोधी बोंबा मारत सुटायचा. जो राजकारणाचा पायंडा महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरेंनी रुजवला, त्यावेळची त्यांची भाषणं बघा, तर जणू काही उद्या पाकिस्तानची स्वारी आमच्यावर होऊन संपूर्ण भारतात पाकिस्तानचं राज्य होतं की काय, असं हिरवं संकट वगैरे वगैरे. एवढ्या वर्षात कुठेच संकट नाही आलेले. आम्ही आहोत इथेच आहोत. आम्ही काय केलं असेल तर आमच्यातल्याच काही लोकांच्या नरड्यांचे घोटक घेतले, त्यांच्या संपत्त्या जाळल्या, जाळपोळ केली, दंगली केल्या, त्याच्या पलीकडे आम्ही काय केलेलं आहे. पण टेम्परामेंट जागृती करून जी प्रतिक्रिया आली पाहिजे ती प्रतिक्रिया आज भावनिक दृष्ट्या राजकारणात विशेषत्वाने बीजेपीला इलेक्शन जिंकण्यामध्ये कामाला येतं की जर तुम्ही असं नाही केलं तर मोठं संकट येईल. याच्या आधी तर ते होतं. याच्या आधी हिजाब घालून पोरी यायच्या, सरदार मुलं असतील, पंजाबी मुलं असतील, ते टर्बन घालून यायची. कशात तुम्ही उद्या तुम्ही टर्बनचा पण इशू काढाल. तुमच्या मनात जर एक तुम्ही आणलं की या 2 धर्मामध्ये ध्रुवीकरून भावना समाजात निर्माण करायची आहे तर तुम्ही तसंही करू शकता. हे जे प्रकार आहेत धर्माच्या नावाखाली ध्रुवीकरण करून समाजात दुही निर्माण करायची, याच्यात निश्चितपणे राजकीय खेळी आहेत. आणि सत्ताधारी केंद्रातल्या सत्ताधारी पक्षाची जी राजकीय खेळी आहे ती ही आहे. परंतु सर्वसाधारण समाज जो 88-80% जो सर्वसाधारण सगळ्याच धर्मातले जे ओबीसी बांधव, त्या बांधवांना माझं आवर्जून आव्हान आहे की तुम्ही या सगळ्या संकल्पनाचा विचार करत असताना हे बघा,
की धर्म हा कसा वापरला जातो त्याचं एक अतिशय उत्कृष्ट चांगलं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि कोर्टाचं जर आपण म्हटलं, न्यायालयाचं म्हटलं, तर जशा गजबिये मॅडमनी सांगितलं की न्यायालयामध्ये हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. त्यांनी काही न्यायालयाचे दाखले दिलेले आहेत. एक प्रमुख महत्वाची केस आहे आणि हिजाबवरतीच, बुरख्यावरती केस आहे. बुरखा आणि हिजाब यावरती केस आहे. महाराष्ट्रातली केस आहे. मुंबईच्या हायकोर्टाचा निर्णय आहे. गंमत म्हणजे हा निर्णय 2015चा आहे आणि 2015ला महाराष्ट्रातही बीजेपीचं सरकार आहे आणि केंद्रातही बीजेपीचं सरकार आहे. तिथला निर्णय हा अतिशय महत्वाचा लँडमार्क डिसिजन या केसमध्ये होऊ शकतो. साई होमिओपॅथिक मेडिकल कॉलेज ठाणे, त्या ठिकाणी एका मुस्लिम मुलीनी अशाच प्रकारचा ड्रेस परिधान केल्यावर तो करू नये, त्याच्यावर जी तिच्यावर बंदी घालण्यात आली, तिला काही कॉलेजच्या मॅनेजमेंट तर्फे पत्रव्यवहार करण्यात आला. तिने त्याच्या विरुद्ध हायकोर्टामध्ये दाद मागितली आणि जस्टिस R.M. सावंत आणि जस्टिस सारंग कोतवाल या न्यायमूर्तींचं खंडपीठ, त्या खंडपीठाने हा निर्णय दिला की हिजाब घालून कॉलेजमध्ये येणं हा तिचा संविधानिक हक्क आहे. हे 2015चं लँडमार्क डिसिजन आत्ताच आहे, जास्त जुनही नाहीये. आणि त्याच परिपेक्षामध्ये आहे ज्या परिपेक्षात आज कर्नाटकमध्ये शैक्षणिक संस्थांमध्ये ही भानगड यांनी निर्माण केली. म्हणजे आम्ही काय करतो, आम्ही एवढे निर्बुद्ध आहोत की कोर्टात काय चाललेलं आहे, कोर्टाचे निर्णय कसे आहे हे सुद्धा राजकारण्यांना कळत नाही की त्यांचे तज्ञ, तथाकथित तज्ञ कायदे पंडित सल्लागार त्यांना सांगत नाही. सांगतात, हे सगळ्यांना माहित आहे, याच्यात काही पडलेलं नाही हेही त्यांना माहित आहे. आणि मी तुम्हाला परत निक्षून एकदा सांगतो, हे इलेक्शन 5 राज्यातली संपली की हा इश्यू संपेल, कोर्टाचा निर्णय येईल, मग सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन होईल, एखादं सुप्रीम कोर्टामध्ये वर्षोगणतीचे पेंडिंग राहील. असा जो एक भाग आहे तो आपण हिजाब या प्रकरणावरून लक्षात घ्यायला पाहिजे. हिजाबचं प्रकरण हे कुठल्याही, विशेष करून युवकांनी भावनिक दृष्ट्या त्याचा विचार करू नये. संविधानिक तरतुदीवर आपण बोलावं. संविधानिक तरतुदी जशा गजबिये मॅडमनी सांगितल्या, फार उपयुक्त अशा गोष्टींचा उल्लेख त्यांनी केला. इंग्रजीमध्ये त्यांनी सांगितलं त्यांचं भाष्य, ते जे अनुच्छेद त्यांनी उच्चारले ते अनुच्छेद जरी डोळ्याखालून घातले तुम्ही, विशेष करून अनुच्छेद 25, अनुच्छेद 19, अनुच्छेद 39 आणि अनुच्छेद 46, या सगळ्यामधून तुम्हाला दिसतं की धर्म स्वातंत्र्य हे विवेकाने वापरायचं स्वातंत्र्य आहे, अतिरेकीपणाने नव्हे. आणि मग राहिलं राजकारण, तर ते राजकारण याच्यातलं काय आहे तेही आपल्याला दिसतं. सरते शेवटी बॉल कोणाच्या कोर्टात, तर न्यायालयाच्या. आणि न्यायालय याच्यावर निर्णय निश्चितपणे घटनेच्याच संबंधात संविधानाच्याच बाजूने देईल. आणि असा निर्णय देताना एकच विनंती आहे की न्यायदेवतेनी कचखाऊपणा करू नये. हा कचखाऊपणा काही ठिकाणी न्याय व्यवस्थेचा दिसतो. या प्रकरणात आम्ही लक्ष घालणार नाही असं पहिल्यांदाच इतिहासात झालेलं आहे की सुप्रीम कोर्टाने शेतकऱ्यांचे प्रश्न, संसदेने केलेले कायदे आम्ही त्याच्यामध्ये लक्ष घालणार नाही, किंवा काही वाद आहे अजून त्या वादामध्ये आम्ही तुर्तास याच्यात लक्ष घालणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. माझी विनंती आहे न्यायदेवतेला, तुम्ही अशी भूमिका घेऊ नका. आतापर्यंतचे भारतातल्या विविध हायकोर्टाचे याच्यावरती निर्णय स्वयंस्पष्ट आणि स्वयंसिद्ध आहेत, त्याचाही विचार करा. आणि हिजाब या प्रकरणावर एक निर्णय ठाम मत नोंदवून, जो संभ्रमावस्थेमध्ये भ्रमिष्ठासारखा युवक आज या देशातला वाहावत जातोय, त्याच्याकडे लक्ष देऊन तो विवेकी आणि संविधान प्रचूर होईल याची काळजी घ्या. इतकं सांगतो. आणि आज या हिजाब प्रकरणावर आपण प्रश्नोत्तरासाठी एवढं बोलण्याची संधी दिली म्हणून प्रश्नकर्त्याचे पुनश्च एकदा आभार मानतो. आज 189वे पुष्प संपलेलं आहे. उद्या 190व्या पुष्पामध्ये आपण 339 या अनुच्छेदापासून परत त्याची सुरुवात करूया. तुर्तास अजून काही प्रश्न असतील तर तेही आपण उद्या घेऊ शकतो. म्हणून वेळेच्या मर्यादेत राहून तुमच्या सर्वांच्या अनुमतीने इथेच थांबतो. सोनिया मॅडमचे विशेष आभार मानतो. आजच्या सत्रात त्यांनी आपला सहभाग नोंदवला, खूप उपयुक्त अशी माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. एक महिला आपली भावना या पद्धतीने व्यक्त करते आणि आज त्या लकीली आम्हाला आपल्या संविधान पारायणामध्ये उपलब्ध झाल्या.
पुनश्च एकदा तुमचे आभार मॅडम, आणि इथेच थांबण्याची अनुमती मागतो. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर. प्रासंगिक विषयावर या ठिकाणी आवश्यक असणारी कायदेशीर चर्चा आणि त्याच्या पाठीमागे असणारे या ठिकाणी षडयंत्र याची चर्चा ही आपल्या संविधानाच्या पारायणाची वेगळी ओळख होऊन गेलेली आहे. आणि त्याच ओळखेला साजेसा असं आजच्या पद्धतीचं आपलं विश्लेषण झाले. आजच्या या विशेष भागामध्ये सहभागी होऊन ऍडव्होकेट सोनिया गजभिये मॅडमने आपलं मत व्यक्त केलं आणि आमच्या युवकांना एक विचारांना दिशा दिली. त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. आजच्या कार्यक्रमामध्ये ऍडव्होकेट धनराज वंजारी सर यांनी या ठिकाणी आपल्याला जे मार्गदर्शन केलं ते निश्चितचपणे या ठिकाणी सत्यशोधक पद्धतीने विचार करायला प्रेरित करणार आहे. त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आज या ठिकाणी ऑनलाईन सहभागी असणारे सर्व विशेषतः महाविद्यालयीन विद्यार्थी ज्यांनी या ठिकाणी या प्रश्नांवर विचार करणं, व्हॉट्सअप विद्यापीठाच्या बाहेर जाऊन या ठिकाणी याचा विचार करणं, कायदेशीर माहिती घेणं आणि वस्तुस्थिती समजून घेणं असा प्रयत्न करावा अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आज सहभागी असणारे सर्व विद्यार्थी, महाविद्यालयीन समन्वयक, जिल्हा समन्वयक आणि विभागीय समन्वयक या सर्वांचे आणि आपल्या मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानतो. आजचं सेशन संपलं असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.